तर आईने आता केल्या ना पूस भाजी. आई आपल्याला सांगते कशी झाली आहे ती. आई सांग कशी झाली आहे चव. भाजी एकदम चांगली झाली आहे. हे बघा पौष महिना सुरू झाला आहे आता आणि लगेच बघा फणसाची कुरी मिळाली आहे गावाला. ही बघा एक आमचे एक ओळखीचे त्याने आणून दिली आहे. त्याची फणसाची आपण पूस भाजी आम्ही पूर्वी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे पूस भाजीचा, पण परत आता टाकतो आहे. ताजी पुगा मिळाली आहे आणि खरं म्हणजे एवढीच भाजी म्हणजे कुरी होते ना तेव्हा त्याची भाजी केली तर छान लागते. तर त्याच्यासाठी आधी साफ करण्यासाठी काय करायचं आहे तर बघा थोडंसं हातावर तेल घ्यायचं आणि ते विळीला लावायचं. ह्याला डिंक असतो भरपूर म्हणून. हे बघा दिसतोय डिंक तुम्हाला, हा डिंक. आणि तर पहिल्यांदा ह्याचं ही वरचे काटे आहेत ना ते सगळे काढून घ्यायचे. आणि खरं म्हणजे ना पौष महिन्यामध्ये ह्याची भाजी ना खूप सुंदर लागते आणि म्हणून. आणि तुम्हाला मागे जशा मी पारंपरिक भाज्या टाकल्या होत्या ना त्यातली एक भाजी, कारण पूर्वी भाज्या मिळायच्या नाहीत ह्या महिन्यामध्ये. मग अशी फणसाची कुरी आली, फणसाची भाजी करतोच पण ह्या कुरीची भाजी करायला लागली लोक. तर म्हणलं आता जरा वेगळ्या पद्धतीने करतात, तेव्हा वेगळ्या पद्धतीने करत असतील काय कुणास ठाऊक. पण हे बघा असं हे वरचे हे काटे आहेत ना ते काढून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीने सगळे काढून घेतले आहेत आणि नंतर परत हे दोन भाग करायचे. ही पाव असते ही बघा दिसते ना पांढरा भाग, तो ती काढून टाकायची ह्या पद्धतीने. आणि मग ना हे असं असे तुकडे करून हे पाण्यात टाकून ठेवायचे, कारण ह्याला राप होतो काळे पडतात म्हणून हे पाण्यात टाकायचे. आणि नंतर ना ही भाजी वाफळून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी हा फणस म्हणजे कुरी आहे ना ही मी साफ करून घेते. बघा ह्याला पाव म्हणतात, हा जो भाग आहे ना पांढरा. बघा किती बघा ह्याची म्हणजे चविष्ट भाजी होते ह्या कुरीची. आणि लोक आता बाजारात यायला लागले ना, अजून बाजारात येत नाही आहेत कणकवलीच्या तरी. बाजारात यायला की लोक हवी ती किंमत देऊन ह्या घेतात, कारण आताला महत्त्व प्राप्त आलं आहे. पूर्वी लोकांना काय भाज्या मिळत नव्हत्या म्हणून लोक खात होती, पण आता हे काय म्हणजे वेगळी भाजी म्हणून खातात. हे बघा मग अशी किती पांढरं स्वच्छ दिसत होतं, आता बघा राप कसा आला आहे तो डिंकाचा. त्या हे सांभाळून हात सांभाळून हे काढून घ्यायचं सगळं ह्या पद्धतीने. हे बघा हे चांगलं सगळं करून घेतलं. तर हे उकडवायचे. पूर्वी कायचे सर्क्युलर तुकडे टाकायचे, आता काय कुकर आहे आपल्याकडे गॅसवर. आपण कुकरमध्ये ह्याला जास्त कोवळं आहे ना ते 3 शिट्या करून घ्यायच्या आणि नंतर ह्याची भाजी कशी करायची तुम्हाला दाखवते. हे बघा मी फणसाची कोवरी ना कापून उकडून घेतलेली आहे. आता हे काय करणार आहे तर ह्या फणसाच्या कुरीमध्ये मी हे शेंगदाणे घातले. हे शेंगदाणे पण मी उकडून घेतले आहेत. आणि हा बघा फोडणीसाठी कांदा, जास्त ती लसूण, हे 2 कांदे छोटे मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले आहेत. आणि मी छोटी लसणीचा 1 कांदा सगळा ठेचून घेतला आहे हा. आणि कढीपत्त्याची पानं. आता काय करणार तर ही जे उकडून घेतलेला कुयरी आहे ना ती मी ह्या किसणीवर ना अशी किसून घेते. हे बघा असं मोठे काढायचे असे. आणि नंतर तुम्हाला फोडणी करताना दाखवते. तरी पहिल्यांदा ही सगळी जी आहे ना ती मी किसून घेते. तर ह्या कुरीमध्ये ना समजा आपण जेव्हा वार असतात खायचे म्हणजे बुधवार शुक्रवार रविवार, त्यावेळेला जर आपण गोलीम घातला तर खूप सुंदर लागते भाजी ही. तो गोलीमसुद्धा काय करायचं घेऊन भाजायचा, स्वच्छ निवडून घ्यायचा आणि धुवून टाकायचा आणि तो घालायचा. आता मी कसं हे शेंगदाणे घातलेत. किंवा पूर्वीची लोक काय करायचे माहिती आहे, असं मीठ घालून हे उकडवायचं आणि सरळ ठेचायच्या ह्याच्यावरती पाट्यावरती आणि मसाला आणि मीठ लावून त्याची भाजी करायची. ती पण मी तुम्हाला सांगितलं ना पूर्वी जसं मी आठळ्यांची गोट्यांची फणसाच्या गोट्यांची भाजी दाखवली होती. म्हणजे पूर्वी जेव्हा काही भाज्या मिळत नव्हत्या ना त्या फणस असे छोटे झाल्यापासून लोक फणसाची भाजी खायची. जरा मोठे झाले की गरे काढून त्याची भाजी खायची. हे 2-3 महिने त्यांचं म्हणजे भाजीचं काय असेल तो प्रश्न मिटत होता. तर अशा प्रकारे मी हे बघा किसून घेते सगळं, नंतर तुम्हाला दाखवते. सगळ्या कुऱ्या मी अशा किसून घेतल्या आहेत. हे बघा आता फोडणी करते. तर फोडणीसाठी ते मी गॅसवर कढई ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये तेल घालते. ही रानभाजीच आहे त्यामुळे थोडंसं तेल जास्त खाणार आहे, कारण ह्याच्यातमध्ये मसाला आपण भाजून घेणार आहोत ना, म्हणून तेल तापलं की पुढच्या गोष्टी घालूया. पुऱ्या आहेत ना ह्या पौष महिन्यातच फणसाला येतात ह्या, आणि म्हणून याला पूस भाजी म्हणतात. आणि खरं म्हणजे ह्या वर्षातली पहिली आहे भाजी. खरं आम्ही गावाला असल्यामुळे आम्हाला पटकन मिळाली. समजलं नाहीतर का मिळत नाही, कारण ती बाजारात येईपर्यंत वेळ जातो. ही गावातनंच आम्हाला सोंडीतनंच आम्हाला दिलेली आहे. माझा एक मानलेला भाऊ आहे भाई, त्याने गावकर त्याने दिलेली आहे.
तर ही म्हणून लोक ह्या दिवसातच खायला ह्याला चव चांगली असते. जसं आपण तेरं कसं श्रावणात खातो तसंच ही भाजीसुद्धा ह्या पौष महिन्यात खाण्यात ह्याला खूप मजा येते. तर आता हे तेल तापलं की आपण फोडणी करूया. तर ह्याच्यात थोडंसं मोहरी घालते मी, हे बघा. नंतर थोडासा हिंग आणि आता घालणार आहे एक लसूण, एक छोटा कांदा लसूण घेतला आहे. चांगला लसूण आपण ह्याचा उग्रपणा आईपर्यंत आपण हा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. बघा छान वास येतो तेलात लसूण परतत असताना ना, सुंदर वास येतो याचा. बघा झालं आहे लाल बघा आहे ना. आता मी कांदा कढीपत्ता घालते, तो पण चांगला तेलात परतून घेऊया. पूर्वी काय लोक लसूण वगैरे नाही घालायची बघा, नुसता कांदा असा थोडासा कांदा. पण तेव्हा स्वादिका चुलीवर आणि सरकुलात केली तरी चव भारीच लागायची. आणि खरं ना निसर्गाने असंच किमया केली होती की गरीब लोक जी होती त्यापूर्वी गरिबी लोक खूप होती. त्या गरीब लोकांना जेवण मिळताना कठीण परिस्थिती असायची. मग त्यांना ह्या दिवसात ही भाजी झाली ना की त्यांच्याकडे वरचेवर ही भाजी असायची तोंडीला बायला. तर हा कांदा जरा परतून घेते. कांदा जरा थोडासा लाल व्हायला पाहिजे म्हणून ह्याच्यामध्ये मीठ घालते मी. आणि ह्या कुऱ्या उकडताना ना मी ह्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, तर त्याच्या आत पण जायला पाहिजे म्हणून थोडंच मीठ घातलं. आता हा बघा चांगला असा परतून घेऊया आपण. आता किंचित हळद घालते. हळद आमच्या मसाल्यात आहेच, थोडी हळद घातली. आता मसाला घालणार आहे. आपल्याला जशी तिखट हवी ना, आणि थोडीशी तिखट असली तर भाजी चांगली लागते म्हणून हे बघा हा चमचाभर मी मसाला घातला आहे. चांगला हा मसाला परतून घेऊया तेलामध्ये. बघा 5 मिनटं झाली आहेत बघा. चांगला सुगंध येतो, भाजीचा सुवास सुंदरच येतो आहे बघा. आपल्या भाजीला चांगलं मसाला वर लागलेला आहे. आणि आता मी थोडंसं खोबरं तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालतं आहे. आणि कोथिंबीरने एक सुंदरच सुवास येतो, त्यासाठी ही कोथिंबीर. कुठच्याही पण भाजीमध्ये कोथिंबीर घातली ना त्याची चव खूप सुंदर लागते. तर अशा प्रकारे ही आपली पूस भाजी बघा, फणसाची पूस भाजी तयार झाली आहे. ह्या वर्षातली पहिली भाजी. तर मंडळी आईने बनवलेली फूस भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता केल्या ना फूस भाजी, आई आपल्याला सांगते कशी झाली ती. आई सांग कशी झाली चव. भाजी एकदम चांगली झाली आहे. खाऊन तरी बघा ती. चांगली एकदम वासच चांगला, पण मी खाऊन बघते. एकदम मस्त झाली आहे. तुम्ही पण करा आणि खाऊन बघा आणि आमका सांगा.